मोगाच्या भाव भयणीनो, म्हाका काय प्रॉब्लेम ना. बिशप जर 5 करोडच्या घरात राहता, बिशप हाऊसर रावता, 5 करोडचे चर्च बांधतात, त्यांची भविष्यात त्यांची इन्कम सोर्स असतली, म्हाका काय प्रॉब्लेम ना. फादर लोकां करून दीत सगळे. आमची लोकां तुमकां म्हणजे जेवढे त्यांच्याकडे आसा ते अजून दान दितातच, म्हणजे हेल्प करतात. प्रत्येकी तुम्ही 30,000 रुपये म्हटले, 15,000 रुपये म्हटले तरी दितात. म्हणजे हे कोऑर्डिनेशन बरोबर आहा. पूण म्हाका एकच सांगूचें आसा की आमच्या मिशनरीचे व्हडले व्हडले कॉलेजीस आसात, त्यात आमच्या लोकांक की ॲडमिशन मेळूंक जाय आनी ती लोकां व्हडली जावंक जाय. गरीब आसून देत किंवा श्रीमंत आसून देत, तांकां ॲडमिशन मेळून तुमच्या समाजाची तुमच्या अंडरमध्ये तुमच्या अंडरात दे शूड बी अंडर यू, अंडर बिशप्स देर शूड बी जज, दे शूड क्रिएट जजेस, they should create advocates, they should create nurses, they should create doctors, they should create engineers under bishop. Me, people like me. हांव माझे सांगता, हांव माझ्या गावात 10वी केली, 71% काढले. फादर पॅरिश प्रिस्ट थंय आसलो, तेणी समजूंक जाय, अरे लुईस हुशार आसा, लुईस स्पोर्ट्समन आसा, तेका हांवें कितें करूंक जाय, तो बरो मनीस आसा, ताका खंय तरी इंजिनियरींग करूंक, ताका हे करूंक, ताका प्रोत्साहन दिवंक जाय. तशें कांय करत नात. तुमी अशें करूंक जाय. अशीं गरीब मनशां आसात ती पळोवंक जाय. हांव गरीब आसलो, म्हाका कळालें की म्हाज्या घरांत हांव एकच भविश्यांत कमवणारो मनीस. हांव विचार केलो हांव मिलिटरींत वचतलो. मिलिटरी लायफ काय कोणाक पण मेळटा. ते मराठी मिडियम स्टुडंट आसा 10वी नंतर ना, तर हांव इंग्लीश मिडियम. मिलिटरींत वचून काय 10वी नंतर वचून काय ती काय करियर ना. पण आमच्या फादरींकडे, आमच्या मिशनरीकडे व्हडले व्हडले कॉलेजीस आसात. त्यांनी चांगली भुरगीं, गरीब श्रीमंत भुरगीं त्यांनी जपूंक जाय आनी त्या भुरग्यांक चांगलें एज्युकेशन दिवंक जाय. चांगलें एज्युकेशन म्हणजे एक्झाम फीज घेवंक जाय. एक्झाम फीज तुम्ही जर म्हटले का ना, ते आता इंजिनिअरिंग करूचे म्हटले, सेंट अँड्रूज कॉलेज, सेंट फ्रान्सिस कॉलेज 20 लाख रुपये लागतले. ते काय जमूचे ना आमच्या लोकांक. आमची लोकां एवढी काय हुशार ना. तांकां फक्त तुम्ही कितें करात, एक्झाम फीज. आणि जी जेज्युट्स आसलेली, जेज्युट फादर्स आसलेली, त्यांनी 1980s to 2000 त्यांनी चांगले केले, बरे केले, की कमी की 100 200 भुरगीं त्यांनी कमी की 10वीपर्यंत त्यांनी शिकयली फ्री ऑफ कॉस्ट. भायरसून डोनेशन घेतले, बोर्डी हॉस्टेल चालयले, त्यात आम्ही पण असलेलो आणि बाकीचे पण. आता ते काय नाही, सगळे बंद झालेले असतात. ते कोल्हापूरचे हॉस्टेल बंद झालेले असा, परत ते रोजरीचे हॉस्टेल बंद झालेले असा, तिकडचे पण बंद झालेले असा, सगळे बंद झालेले. पण हांव कितें म्हणटा, हा ठीक आहे, लोकांची तुमकां दिसता परिस्थिती चांगली झालेली असा, पण तुम्ही आता कितें करात ना, आता 12 आफ्टर 12ची करात ना. आफ्टर 12th दे नीड, आफ्टर CET एक्झाम दे नीड, तांकां ना ॲडमिशन जाय. ॲडमिशन मिळाले ठीक आहे, तुम्ही डोनेशन घेऊ नका त्यांच्याकडे. डोनेशन घेतले तर ती आणि पाठी सरतली, ती परत आणि भिकार रावतली. तुम्ही ओन्ली एक्झाम फीस 1,64,000 फी आसा पर इयर, तर 4,000 फी घ्या आणि 1,60,000 माफ करात. इंटू 4, 1,60,000 इंटू 4 ते माफ झाले. 4 चौक 16,000 रुपये तुम्ही त्यामध्ये तुमचे इंजिनिअरिंग जाऊ द्या. असे तुम्ही फक्त 20-25 वर्ष करा. जास्त सांगत ना तुम्ही ही सिस्टीम तुम्ही 25 वर्ष राबवात. आणि आमचो समाज म्हणजे जो आसात बरो जातलो. चेडे आसात ते इंजिनियर जातले, डॉक्टर जातले, नर्सीस जातले, आणि आमची जी चेडवां आसात ती आमच्या चेड्यावर कादर जातली. आमचो समाज व्हडलो जातलो ना. तर चेडवां पण आता खूप हुशार आसात. तांकां माहीत आहा आमच्या समाजात ते चेडे कितें, ते हॉटेल इंडस्ट्री आणि खंय जास्तीत जास्त 12th पास आणि इकडे तिकडे नॉर्मल जॉब. आणि तांकां आणि दुसरें म्हणजे कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स. आमचे जे चर्च आसता, ओके, तो व्हिडिओ व्हडलो जाता, कट करता, मागीर आनी उलयता. ओके, बाय बाय.